अरे तुम्ही आहेत का? कसे आहेत? मजेत आहेत का? काय खाऊन पिऊन तंदुरुस्त आपल्यासारखं. आज आपण रवा उत्तपा बघणार आहे. चला की मग पाहू. हे बघा, रवा उत्तपासाठी साहित्य लागणार आहे. एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे, तो बी बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतले, म्हणजे 1 चमचा घेतलेला आहे. आणि दही घेतले 1 वाटी, अर्धा ग्लास पाणी घेतले. आता हे मिश्रण आपण सर्व मिक्सर मध्ये बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये आपण 1 वाटी दही टाकून घेणार आहे. पहिले सर्व दही टाकलेलं आहे. त्यामध्ये आता आपण फिरून घेऊ. आता यामध्ये 1 वाटी मोठी बारीक रवा टाकून घ्यायचा. पुन्हा टाकलेला आहे. आता आपण याला फिरून घेऊ. दही आणि रवा मिक्स झालेला आहे. आता आपण त्यात अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे. पाणी टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेऊ. आणखी आपण त्यात थोडं पाणी टाकू. हे बघा, असं व्हायला पाहिजे. हे तयार झाले. आता आपण याला एका भांड्यात काढू. आता आपण एका भांड्यात काढून घेत आहे. यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकणार आहे, खायचा सोडा. त्यानंतर मीठ टाकणार आहे चवीनुसार. आणि आता ह्याला पूर्ण मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स झालेलं आहे. ह्याला आता तुम्ही अर्धा तास झाकून ठेवायचंय. अर्धा तास रवा भिजत घातलेला आहे ते. आता आपण चटणी बनवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहू. 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, रवा हे खोबरं घेतलेलं आहे, थोडस शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचं आहे. चला पाहू. त्यात पूर्ण साहित्य टाकलेलं आहे. आता आपण ह्याला पहिलं बारीक करू. हे बघा, आता असं तयार झालेलं आहे. त्यात आपण आता अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. पाणी टाकलेलं आहे अर्धा ग्लास. आता आपण याला मिक्स करून घेऊ. हे बघा, आता तयार झाले. आपण आता याला वाटीमध्ये काढू. चटणीला तडका देण्यासाठी आपण अर्धा पळी तेल टाकणार आहे. तेल तापू दे. हे बघा, त्यात जिरे टाकायचे. जिरे बघा, तेल तापलेले. आता त्यात मोहरी टाकलेली झाली. कढीपत्ता टाकून घेणार आहे. आता आपण ह्याला वाटीत टाकणार आहे. वाटीत आपण काढलेलं आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं सगळं. हे बघा, चटणी तयार झालेली आहे. चला आता आपण उत्तपा करून घेऊ. उत्तपाच्या वर टाकण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. थोडा कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, टमाटर घेतलेले आहे, काजू बदाम थोडे उभे चिरून घेतलेले तुकडे करून, आणि थोड्या मिरच्या घेतलेल्या. चला मग आता पाहू उत्तपा करायला. आपण बारीक गॅसवर तवा तापू द्या. तवा तापलेला आहे. त्यात आपण आता थोडासा तेल टाकणार आहे आणि असा कांदा कट करून घ्यायचा आहे आणि ह्याला आपण पूर्ण लावून घेणार आहे सगळीकडे. तुम्ही टिश्यू पेपर किंवा कपडा सुद्धा वापरू शकता. आपल्याला हे असं पुसून घ्यायचंय. हे बघा, आता मस्त की पुसून घेतलेलं आहे. 2 पळ्या टाकायच्या. हे बघा, मस्त ह्याला जाळी आलेली आहे. आता आपण त्याच्यावर कांदे टमाटे ते टाकून घेऊ. टमाटे, काजू, थोडी कोथिंबीर, खोबरं
थोडस तेलचा एक धार टाकायचे मस्त आणि साईडनी थोडस टाकून घ्यायचं तेल, त्याला एक शिजू द्यायचं समजा. आता हे असं वरनं दाबायचंय म्हणजे हे मस्त बसलं पाहिजे. वरनं तुम्ही तेल किंवा तूप बी टाकू शकता तुमच्या आवडीने. हे बघा तयार झाले. आता आपण याला पलटी करणार आहे. मस्त झालेले. उत्तपा एकदम शिजलाय मस्त पैकी. आता आपण याला सर्व करू. हे बघा कसं मस्त झालेलं आहे. तुम्ही आता याला प्लेट मध्ये काढू शकता. हे बघा 4 ते 5 उत्तपे आपले तयार होतात या रेसिपी मध्ये एवढे. चला मग आता आपण खाऊ. एक नंबर उत्तपा झालेला आहे. खरंच तुम्ही नक्की करून बघा. असला चविष्ट झालेला. हा व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.